दरम्यान कोरोनाचा नवा व्हेरियंट ओमिक्रॉनच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिका सुद्धा अलर्ट झाली आहे. महापालिकेकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. शहरामधील जम्बो कोविड सेंटर्सची पुन्हा तपासणी करण्यात येणार आहे. त्याचसोबत औषधांचा साठा, मनुष्यबळ, ऑक्सिजनचा साठा आणि पुरवठा यासोबतच अग्निशमन यंत्रणा यासोबतच इतर बाबींचा देखील आढावा घेतला जाणार आहे. तर कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटच्या धोक्यावर एक नजर टाकूयात. नवा व्हेरियंट B.1.1.529 या विषाणूला WHO ओमिक्रॉन हे ग्रीक नाव दिलंय. WHO कडून अधिक खबरदारीचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. तर नव्या विषाणूमध्ये असामान्य म्युटेशन असल्याचं समोर आलंय. डेल्टामध्ये केवळ 2 म्युटेशन तर नव्या विषाणूत 50 म्युटेशन्स आहेत. तर 30 अधिक म्युटेशन हे स्पाइक प्रोटीनवर आहेत. स्पाइक प्रोटीनच्या माध्यमातून विषाणूचा शरीरात प्रवेश होतो आणि रुग्णाच्या शरीरात अनेक म्युटेशन झालेले विषाणू असण्याची देखील शक्यता होते. जुन्या व्हेरियंटपेक्षा वेगळा लशी किती प्रभावी ठरतील यावर यामुळे प्रश्नचिन्ह आहे. संसर्ग क्षमता या व्हेरियंटची अधिक आहे.